आवाज मानदेशाचा। खटाव तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार किरण जमदाडे यांची केलेली बदली रद्द करा या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्या नेतृत्वाखाली मनसे तालुका अध्यक्ष दिगंबर शिंगाडे आणि पदाधिकारी आमरण उपोषणाला बसले आहेत। यावेळी तहसीलदार प्रशांत जाधव यांना दिलेल्या निवेदनातील अधिक माहिती अशी की खटाव तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार किरण जमदाडे यांनी सर्वसामान्यांच्या कामाला न्याय आणि प्राधान्य देणारे तसेच कामावर निष्ठा असलेले जनसामान्यांच्या दृष्टीने माणुसकीचा झरा असणारे अधिकारी जमदाडे यांची बदली करू नये। कोणत्याही प्रकारच्या तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्याशी संवाद साधणारे कोणत्याही क्षणी कोणत्याही पीडिताने सरळ दालनात प्रवेश करावा आणि आपली कैफियत मांडावी अशी व्यवस्था निर्माण करणारे एकमेव तहसीलदार म्हणून विद्यमान तहसीलदार जमदाडे यांची ओळख निर्माण झाली आहे। कधी नव्हे ते असे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून खटाव तालुक्यातील जनतेला लाभले आहेत। अशा चांगल्या अधिकाऱ्यांची बदली होऊ नये अशी अपेक्षा खटाव तालुक्यातील जनतेची आहे। तरी त्यांची त्वरित बदली रद्द करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे। यावेळी सातारा जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील, विद्यार्थी सेना सागर कट्टे, खटाव तालुका अध्यक्ष दिगंबर शिंगाडे, प्राध्यापक नागनाथ स्वामी, अध्यक्ष जागृत ग्राहक राजा संस्था सातारा जिल्हा, विद्याधर कुलकर्णी, सचिन पाटोळे, दुष्यंत पवार, रोहित जाधव, प्रथमेश नवले, ओंकार तुपे, निलेश सोनवणे, मंगेश मोरे, प्रतीक काळे, रणजित गलंडे, अजय महावार, प्रीतम माने, नामदेव चव्हाण, सुमित जाधव, सतीश फडतरे, राहुल माने, महेश बागल आदींसह कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते। मुळात तहसीलदार किरण जमदाडे यांचा कार्यकाळ पूर्ण होण्याअगोदरच त्यांची नियमबाह्य बदली केली गेली आहे। शासनाने त्वरित त्यांना आता आहे या ठिकाणीच कार्यभार द्यावा, अन्यथा आजपासून उपोषण सुरू आहे, उद्यापासून विविध प्रकारची आंदोलने मनसेच्या वतीने केली जातील, यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास प्रशासन जबाबदार राहणार आहे असा इशाराही जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दिलाय। खटाव तालुका हा ऐतिहासिक तालुका आहे आणि या तालुक्याचा इतिहास अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे आणि त्या तालुक्यामध्ये एक चांगल्या अभ्यासू गुणवत्तेची असा इथं आम्हाला एक खटाव तालुक्याला तहसीलदाराला लाभला होता। चांगल्या पद्धतीनं सामान्य लोकांच्यात विसरून तो माणूस काम करत होता, कुठली तक्रार नव्हती, कधी कुणाला चुकीच्या माणसाला पाठीशी घातलं नाही। असे असताना एकदम असं काय झालं की शासनानं त्यांची बदली केली, हा एक मोठा प्रश्न आम्हाला व सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे। दुसरी गोष्ट, ह्याच्या आधीचे जे अधिकारी होते त्या लोकांनी किती भ्रष्टाचार केला आहे हे चावडीवर सगळ्यांच्या आलं होतं, तुम्ही पत्रकारांनी छापलं होतं किंवा इतर जनतेलाही सगळा विषय तो माहीत होता। पण आता असं काय झालं की चांगला अधिकारी असताना त्याची बदली झाली, तर ही गोष्ट आम्ही कदापि सहन करून घेणार नाही। आज माझा तालुका अध्यक्ष आणि त्याचे सहकारी सगळ्या उपोषणाला बसलेले, लवकरात लवकर शासनानं निर्णय घ्यावा, त्यांची बदली रद्द करावी, अन्यथा अख्ख्या जिल्हाभर त्याचे परिणाम प्रशासनाला भोगायला लागतील। प्रत्येक तालुक्या वाईज आमचे सर्व तालुकाध्यक्ष निवेदन देणार आहेत। निवेदन देऊन जर ह्यांच्यात फरक पडला नसेल तर रस्ता रोको आंदोलन होणार आहे। रस्ता रोको होऊनही काही त्याच्यामध्ये फरक पडत नसेल तर मग आम्हाला माननीय श्री रावसाहेब ठाकरेंनी सांगितलं आहे, पहिल्यांदा हात जोडायचे, नंतर हात सोडायचे। मग ह्याची दखल प्रशासनानं लवकरात लवकर घ्यावी ही आमची विनंती। जय हिंद, जय महाराष्ट्र। मानसोफेर न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप जेठार, गोंदवले। आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मानसोफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।